हरिओम श्रीराम अंबज्ञा. मी समीर सिंह गणेश साटम, सायनगुरु उपासना केंद्र. माझा अनुभव आहे आईबद्दलचा 2019 आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की स्वयंभोगांत्री विक्रमाचं पहिली जी 2 वचने दत्तगुरु कृपे मी सर्व समर्थ तत्पर श्रद्धावान सदैन सदैव आधार मी तुम्हाचे सहाय्य करेन निश्चित मात्र माझे मार्ग श्रीनाथांचेचा जात. आपल्याला सगळ्यांना माहिती त्याचे मार्ग त्यालाच ठाव. त्याच्या संदर्भातच एक अनुभव आहे माझ्या आईचा 2019 गणेश चतुर्थीचे दिवस होते आणि अनंत चतुर्थीच्या 2 दिवशी आईला हॉस्पिटलाइज केलं. पण त्याच्या आधी 2-3 दिवस अगोदर आईला त्रास होत होता, डायरियाचा लूज मोशन होत होते. आणि त्याच काळ म्हणजे बुधवारी तिला त्रास जाणवला संध्याकाळी वगैरे, तर तिने खाली जाऊन मेडिकलमध्ये डॉक्टरकडे गर्दी असल्यामुळे मेडिकलमधून डिक्विनिनची गोळी घेतली, जी नेहमी जी असते आपण घेत होते ती तिला माहीत होती. ती गोळी तिने घेतली, रात्री तिने ती गोळ्या घेतल्या दोन रात्री तिने कशी तरी काढली. बुधवारी तिने सकाळी तिला परत 4-5 वेळा तिला तो त्रास झाला. ती डॉक्टरकडे दुपारी गेली आणि डॉक्टरकडून परत ते औषध घेतलं डॉक्टरचं. गुरुवारचा दिवस त्याने तसाच काढला आणि गुरुवारी अनंत चतुर्दशी होती त्यामुळे डॉक्टर पण नव्हते. म्हणजे दुपारनंतर ते गेले, तिने दुपारी गोळ्या घेतलेल्या, रात्री तिला थोडंसं बरं वाटलं, परत मध्यरात्री तिला खूप त्रास व्हायला लागला. आणि शुक्रवार सकाळी तर तिची अशी हालत खराब झाली की तिला उठताच येत नव्हतं आणि बोलता पण येत नव्हतं. आणि बरोबर 1 वर्ष अगोदरच बापूंच्या कृपेने तिचं अँजिओप्लास्टी झालेली आहे आणि 4 स्टेन तिला टाकलेले आणि ते व्यवस्थित ऑपरेशन झालेलं आहे. त्याच्यामुळे तिला बीपीचा वगैरे त्रास होता मध्ये मध्ये, ते आम्हाला पण ठाऊक होतं. पण त्या दिवशी शुक्रवारी तिला जो जाण्यामुळे म्हणजे ते डायरिया किंवा लूज मोशनमुळे जो काही त्रास झाला त्याच्यामुळे बीपी तिचं खूपच खाली लो झालेलं. ती डॉक्टरकडे जाऊन आली दुपारी कशी तरी, 2 माणसं म्हणजे शेजारच्या काकी वगैरेंना घेऊन ती जाऊन आली. डॉक्टरांना सांगितलं तिने की मला खूपच त्रास होतो. डॉक्टरांनी चेक केलं की बीपी खूपच लो आहे. मी तेव्हा घरीच होलो, बघितलं तर बीपी खूप लो होता आणि दुपारी पण डॉक्टर त्यांचं क्लिनिक बंद करून घरी गेलेले. पण मला परिस्थिती तिची बघत नव्हती, मी बहिणीला बोलवून घेतलं कारण तिला अजिबात उठता येत नव्हतं किंवा काय बोलतंय ते पण कळत नव्हतं आम्हाला. मी डॉक्टरांना फोन केला, फॅमिली डॉक्टरांना म्हटलं अशी अशी परिस्थिती आहे, तिला खूपच त्रास होतोय. तर डॉक्टर म्हणाले की ठीक आहे, तुम्ही नितीन गोते म्हणून जे कार्डिओलॉजिस्ट आहेत सायनला त्यांच्याकडे जाऊन आणि ते सोमय हॉस्पिटलला प्रॅक्टिस करतात. म्हटलं ठीक आहे. मी फोनवरून अपॉइंटमेंट घेतली 2:30 आणि मला माहिती होतं की सोमय्याला संगीता विराम माणी म्हणून आमच्या उपासना केंद्रातल्या आहेत, त्या तिथे स्टाफ नर्स म्हणून आहेत. मी त्यांना फोन केला, सांगितलं असं असं आहे, डॉक्टर नितीन गोते म्हणून आहे, आमच्या फॅमिली डॉक्टरने रिफर केलं की त्यांना कन्सल्ट करा म्हणून. तर त्याने पण ते पण म्हणाले की हो डॉक्टर आहेत ते आणि त्यांचं सोमय्याला वगैरे ते प्रॅक्टिसला येतात, ओपीडी असते, तू जाऊन दाखवून ये म्हणून. मी डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतली, 5:30 आम्ही घेऊन गेलो आणि तिची परिस्थिती एवढी खराब होती की फर्स्ट फ्लोअरला पण तिला चालणं कठीण होतं. त्याच्यामुळे व्हीलचेअर आम्ही खाली मागवली, व्हीलचेअरवरून आम्ही तिला घेऊन गेलो. डॉक्टर आले 5:30 गेलो आम्ही, डॉक्टर 5:30 आले. डॉक्टरांनी चेक केलं, ECG केलं, ECG बापूंच्या कृपेने नॉर्मल आला. पण तिचा BP होता, हा BP खूपच खाली लो होता, खूपच लो होता. आणि क्रिटिकल तिची कंडिशन क्रिटिकल होती की डॉक्टर स्वतः म्हणाले की खूपच हे आहे, तुम्ही आत्ताच्या आता हिला सोमय्याला ॲडमिट करा म्हणून. आणि त्याने चिठ्ठी लिहून दिली प्रिस्क्रिप्शन वगैरे ॲडमिशनसाठी वगैरे. आणि आम्ही तसंच 6 तिथे मी आणि माझी बहीण वगैरे घेऊन सोमय हॉस्पिटलला आईला घेऊन गेलो. सगळं प्रोसिजर वगैरे होईपर्यंत 8 आणि तिला ICU ॲडमिट केले. झाला हा शुक्रवारचा दिवस होता. शनिवारी त्यांनी त्यांची प्रोसिजर चालू केली, त्यांचा सलाईन वगैरे जे काय असेल ते ब्लड टेस्ट वगैरे केलं. तर त्याने थोडंसं तिला आराम पडला शनिवारी, पण कंडिशन तिची क्रिटिकलच होती म्हणजे ICU होती. शनिवारी त्यांनी रिपोर्ट केले, रविवारी त्यांचे रिपोर्ट आले. रविवारी त्या रिपोर्टमध्ये त्यांचं व्हाईट ब्लड सेल असते जे ते खूपच लो होतं, WBC काउंट 1.5 लाखापेक्षाही 1 लाखपर्यंत आलेलं. आणि शनिवारी त्यांची कंडिशन थोडीशी होती, पण रविवारी परत तिला त्रास जाणवू लागला आणि रविवारी एवढी कंडिशन क्रिटिकल आली की तिला व्हेंटिलेटरवरती ठेवावं लागलं. आणि परत सोमवारी त्यांनी सकाळी हे केलं, 1 दिवस आड करून ते ब्लड चेक करायचे. तर सोमवारी परत त्यांनी ब्लड चेक केलं आणि हे असं चालूच होतं, ती क्रिटिकल होती, ICU होते, व्हेंटिलेटरमध्ये होतं. आणि मंगळवारी मी असं सकाळी जात होतो हॉस्पिटलला आणि त्याच वेळेस उपासना केंद्रातील उमेश त्रिपाठी जे श्रीगुरु सप्तसंग आहे तो भेटला. म्हटलं कुठे चाललं, म्हटलं अरे हॉस्पिटलला चाललोय, अशी अशी आईची तब्येत आहे. ह्याच्यामध्ये पण कसं, आपण जरी चुकलो की आपल्याकडे राहून गेलं तरी बापू नीट आपल्याला मार्ग दाखवतो आणि त्याच्यातून हे करतो. उमेश मला बोलता बोलता बोलला अरे तू दादांना दाखवलं का,
म्हटलं अरे नाही, 3 दिवस त्या गडबडीतच होतो आणि दादांना ते डॉक्टरच्या राहूनच गेलं आणि मला ते सुचलं पण नव्हतं त्यावेळेला खरं सांगायला, आणि त्याने ती आठवण करून दिले बापूस आपल्याला मार्गावर घेऊन येतात, मार्ग दाखवतात. निघालो मी शरण, मी हॉस्पिटलला जातो होतो मंगळवारी. मी निघता निघता संगीतांना मायाला फोन केला की असं असं आहे, मला डॉक्टरांना दादांकडे जायचंय पण फाईल हव्या होत्या, कारण माझ्या मते माझ्या मला जेवढं माहिती आहे की डॉक्टर एकदा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं की त्यांची फाईल असतात, ते बाहेर घेऊन जात नाही, घेऊन जायला देत नाहीत. तर त्यांना मी फोन केला की म्हटलं असं असं आहे, दादांना रिपोर्ट दाखवायचे आहेत, ते का फाईल रिपोर्ट वगैरे मिळाला तर बरं होईल. आणि मी तेव्हाच हॉस्पिटलला गेलो, डॉक्टर ओपीडीचं त्यांचा राऊंड चालू होता. डॉक्टर आले, डॉक्टरांना मी विचारलं की काय झालं म्हणून, आणि त्याच वेळेला सोमवारचा पण रिपोर्ट आलेला होतो, त्यांनी सोमवारी ब्लड टेस्ट वगैरे केलेला. तर ते स्वतः मला म्हणाले की अरे आम्हालाच निदान होत नाही आहे, तुझ्या आईची निमोनियाची टेस्ट नॉर्मल आहे, टायफॉइडची टेस्ट आहे ती पण निगेटिव्ह आहे, पण WBC काउंट हा ड्रास्टिकली चेंज होत होता. म्हणजे जो 1 लाख होता ऍडमिट करायच्या आधी 1.5 लाख होता, तो शनिवारीचा शुक्रवारच्या रिपोर्टमध्ये तो 1 लाखावर आलेला, आणि जेव्हा मंगळवारी तो रिपोर्ट आलेला तो अक्षरशः 65 ते 68 हजार एवढ्यावरती काउंटवर आलेला तो. आणि क्रिटिकल कंडिशन खूपच क्रिटिकल होत होती, एवढं की तिला मंगळवारी सकाळी पाणी वगैरे जे होतं ते पण पिता येत नव्हतं, त्याच्यामुळे तिला घशामध्ये नळी टाकून त्याद्वारे तिचं पाणी वगैरे दिलं जायचं. हे मी डॉक्टरांना विचारलं, ते डॉक्टर म्हणाले नाही आम्हाला पण निदान होत नाही. आणि याच्यामध्ये अजून एक असं आलं की तिचं क्रिएटिन वाढत होतं, म्हणजे क्रिएटिनचं जनरली 1.2 वगैरे असायला हवं, ते तिचं 5.7 वगैरे झालेलं. आणि डॉक्टर म्हणाले की हे निदान आम्हाला पण कळत नाही आहे का होत आहे, आणि तिचं क्रिएटिन जर असंच वाढत राहिलं तर तिला डायलिसिस करावं लागेल. डायलिसिस शब्द ऐकल्यावर मी तर घाबरलोच, कारण मला माहिती होतं माझ्या काकांच्या बाबतीत तसं झालेलं, तर ते डायलिसिस काय असतं हे मला बऱ्यापैकी माहिती होतं. तर मी त्याला रिक्वेस्ट केली की मी बापू भक्त आहे आणि बापूंना मला रिपोर्ट दाखवायचे तर मिळतील का म्हणून. तर ते म्हणाले हो, त्यांना संगीतकरांचे त्यांचं बोलणं झालेलं, त्याने तिकडचे जे हे असतात डॉक्टर असत आहे मग त्यांना सांगितलं की ह्याला 1 तासासाठी रिपोर्ट द्या, हा तुम्हाला 1 तासामध्ये आणून दे. म्हटलं अंबाने थँक्स म्हटलं त्यांना डॉक्टरनं. मी रिपोर्ट घेतले, मिलिंदजीला फोन केला की म्हटलं असं असं आहे मेडिकल आहे, मला दादांना भेटायचं आहे. तर मी अपॉइंटमेंट घेतली, मी दादांकडे गेलो, हां डॉक्टर बडेलकरांकडे आधी ते रिपोर्ट दाखवले आणि आतमध्ये गेलो मी. आतमध्ये गेल्यानंतर आधीच बडेलकरांनी सगळं सांगितलेलं दादांना, दादांनी रिपोर्ट बघितले आणि दादा फक्त एवढंच म्हणाले घाबरू नकोस, 2 दिवसानंतर तिला आराम पडेल. बस हेच जे शब्द असतात की जे आपल्याला खूप भय देऊन जातात, म्हणजे एक विश्वास असावा पुरता करता आता गुरु ऐसा. आणि ह्या काळामध्ये माझं श्री पंचमकर्मन कवचाचं पठण चालूच होतं, दादांचे हे शब्द ऐकले तसाच बाहेर आलो. आल्यानंतर रिपोर्ट घेऊन गेलो, रिपोर्ट दिले त्यांना, आणि जसं मला मी बिंदास होतो कारण माझा विश्वास होता, माझा बापू होता माझ्याबरोबर, पण माझ्या बहिणी होत्या ते पण, त्यांना पण एक उत्सुकता होती की काय म्हणाले बापू. म्हटलं बापू असे असे म्हणाले की 2 दिवसानंतर फरक पडायला लागेल. त्या आपण थोडा रिलॅक्स झाला कारण त्यांना पण कंडिशन ते बघत नव्हतं आम्हाला आईचे, तर आईचं वय होतं 68 वय, आणि एवढ्याच्यामध्ये ते ICU ते नळी वगैरे जे टाकलेले ते बघून त्या पण डिस्टर्ब झालेल्या आणि त्या खूपच टेन्शनमध्ये होत्या. आणि जेव्हा मी हे बोललो की 2 दिवसानंतर बरं वाटेल, नंतर त्याला पण थोडंसं आहेसं वाटलं बरं वाटलं. आणि ह्याच वेळेला काय आलेलं की मोठा आम्हाला असं ऐकवलेलं की जर का WBC काउंट कमी असेल तर आपण पपईच्या पानांचं ज्यूस देतो किंवा रस देतो ते. तर ती मोठी बहीण मला म्हणाली की तू एकदा डॉक्टरना विचार, आपण ज्यूस वगैरे दिला तर चालेल का पपईच्या पानांचा. तर आणि असे डॉक्टर कधी नाही तर दुपारी 10 वेळेला पण राऊंडअपला आलेले, जे जनरली सकाळी यायचे OPD ला आणि संध्याकाळी जाताना यायचे, पण त्यावेळेला दुपारी पण ते क्रिटिकल असल्यामुळे बघायला आलेले. आणि त्यावेळेला मी डॉक्टरांना विचारलं, डॉक्टर नितीन गोते म्हणून आहे, की डॉक्टर असं असं आहे ज्यूस पपयाच्या पाण्याचा ज्यूस दिला तर चालेल का. तर डॉक्टर म्हणाले हो पण थोडंच जा, तिचं कंडिशन थोडी आहे. म्हटलं ठीक आहे. मग त्याच तसंच मी येऊन बाहेर सांगितलं, मोठ्या बहिणीने जाऊन तिने ते पपयाचा ज्यूस अरेंज केला आणि तिला त्या दिवशी 2 चमचे दिलं, संध्याकाळी दिलं. परत गुरुवार होता, गुरुवारी हे बुधवार होता, म्हणजे मंगळवारी हे सगळं झालेलं मी घेऊन गेलेलो दादांकडे, बुधवारी पण तिला 2 वेळेला 3 वेळेला आम्ही हे दिलं, सकाळ दुपार संध्याकाळ पप्यांचा ज्यूस. आणि जसं त्यांनी सोमवारी टेस्ट केलेलं 1 दिवस आड करून जसं टेस्ट करतात तसं त्यांनी बुधवारी टेस्ट केली. बुधवारी टेस्ट केल्यानंतर गुरुवारी तो रिपोर्ट आला आणि आईला पण थोडंसं बरं वाटत होतं, म्हणजे तो फरक पडलेला. आणि गुरुवारच्या रिपोर्टमध्ये तिचं जे WBC काउंट होतं जे 65-68 होतं ते 95-98 वरती आलेलं गुरुवारच्या रिपोर्टमध्ये.
आणि आईला पण थोडंसं रिलॅक्स वाटलेलं, तिची ती लळी काढून टाकलेली आणि तिला नॉर्मल, ती पहिल्यांदा काहीतरी त्या दिवशी बोलली गुरुवारी संध्याकाळी की मला भूक लागली आहे आणि मला काहीतरी खायला हवं म्हणून. म्हणजे एक आठवडा म्हणजे जो आम्ही शुक्रवारी ऍडमिट केलेलं रात्री, तो गुरुवारपर्यंत तिने काहीच खाल्लं नव्हतं, फक्त ते सलाईन आणि जे काय चालू होतं पाणी त्याच्यावर दूध होतं. पण गुरुवारी ती म्हणाली की मला काहीतरी खायला हवं, मला भूक लागली आहे. तिचा तो तोंडातून ते शब्द ऐकले बहिणीने आणि गुरुवारी तिनं सकाळी खाल्लं. शुक्रवारी ती बऱ्यापैकी नॉर्मल झाली, म्हणजे ती जर सगळं व्हेंटिलेटर वगैरे काढलेलं, नॉर्मल ती श्वास घेऊ शकत होती. आणि जशी हे प्रचिती होती की 2 दिवसानंतर तोच दिवस होता की गुरुवारनंतर तिला आराम पडायला चालू झालेला, शुक्रवारी ती अक्षरशः नॉर्मल झालेली. पण तिचं क्रिएटिन जे होतं ते क्रिएटिन कमी होत नव्हतं, ते 5.7 वरून 5.4च होतं. पण निदान काही होत नव्हतं त्यांना, त्यांनाच कळत नव्हतं. तर हे शुक्रवारी बघितलं मी आणि मी शनिवारी डॉक्टरांना सांगितलं, कारण दादांनी सांगितलेलं की 2 दिवसानंतर आराम पडेल. आणि त्यावेळेला अजून एक दादांनी सांगितलेलं की 2 दिवस 3र्या दिवशी तू डिस्चार्ज घ्यायचा, शनिवारी डिस्चार्ज घ्यायचा आणि डिस्चार्ज घेतल्या घेतल्या ताबडतोब मला येऊन भेटायचं, जे काय असेल ते रिपोर्ट असतील किंवा जे काय असेल ते शनिवारी मला तू डिस्चार्ज घ्यायचं आणि ताबडतोब येऊन भेटायचं. तर मी त्या आणि शनिवारी मी डॉक्टर जसे आले बघा त्यांचं राऊंडअपला, तेव्हा मी सांगितलं की असं असं आहे, मला डिस्चार्ज हवाय म्हणून. डॉक्टर म्हणाले की कंडिशन थोडी क्रिएटिन सुधारते आहे पण तिचं क्रिएटिन कमी होत नाही आहे, क्रिएटिन कमी झालं की आपण तिला डिस्चार्ज देऊ. नाही म्हटलं मला डिस्चार्ज हवाय, जे काय असेल ते मी बघेन म्हणून किंवा दुसरीकडे कुठेतरी वगैरे. तर ते म्हणाले आपण आजचा दिवस वाट बघू, आम्ही तुला उद्या रविवारी तुला डिस्चार्ज देतो. म्हटलं ठीक आहे, ते आता बोलले तर मग रविवारी देतील. मग त्यावेळेस त्यांनी काय केलं, शनिवारी त्यांनी हे केलं आणि रविवारी त्यांनी जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं. जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केल्यानंतर मी सकाळी वाट बघितली त्यांची, पण रविवार असल्या कारणाने ते काय डॉक्टर आलेच नाही आहेत. मी तरी पण त्यांच्या मागे तगादा लावलेला की डॉक्टर म्हणाले की डिस्चार्ज देतो म्हणून, कालच देणार होते शनिवारी पण ते नाही दिलं. ते म्हणाले नाही डॉक्टर आज नाही येणार, उद्या तुम्ही सकाळी सोमवारी पाहिजे तर तुम्ही डिस्चार्ज घ्या म्हणून. आणि मी सोमवारी डॉक्टर आले, सोमवारी जसे डॉक्टर आले तसे मी त्यांना सकाळपासून सांगितलं की मला डिस्चार्ज हवाय. मी स्टाफ नर्स आहे संगीतरावर, त्यांना पण मी फोर्स केला की आपल्याला डिस्चार्ज हवाय, दादांनी हा मेसेज दिलेला आहे आणि शनिवारी डिस्चार्ज घ्यायचं आणि आलेल्या मला भेटायचं. तर त्यांनी पण रिक्वेस्ट केली, डॉक्टर पण हे केलं, तर ते ऐकत नव्हतं कारण कंडिशन हे असल्यामुळे, क्रिएटिन जास्त असल्यामुळे त्यांनी तसं लिहून घेतलं माझ्याकडून. तर जे काय झालं कमी जास्त काही झालं तर तुम्ही असेल. मी म्हटलं हो मी ठीक आहे, जे काय असेल ते माझी जबाबदारी, म्हटलं माझा बापू माझ्या बरोबर आहे. कारण त्यांना पण माहिती होतं संगीताच्या माळ्यामुळे, त्यांना माहिती होतं की बापू कोण आहे ते. म्हटलं माझा बापू आहे, मी डिस्चार्ज घेतोय, जे कळेल ते मी बघून घेईन. आणि त्यांनी सोमवारी तो फोर्सफुली मला डिस्चार्ज दिला, ते न देत नसताना पण मी घेतला. सोमवारी मी डिस्चार्ज घेतला, घरी आईला 12 वाजता हे केलं आणि तसंच फाईल घेऊन मी दादांकडे गेलो. दादांना रिपोर्ट दाखवले, दादा म्हणाले आत्ताच्या आता हिला घेऊन तू कोकिलाबेनला ऍडमिट करायचं. कोकिलाबेनला त्यांनी सांगितलं डॉक्टर निरंजन कुलकर्णी आहे, त्यांना जाऊन भेटायचं आणि ते जे काय बोलतील त्यानुसार करायचं. मी तसंच घरी आलो, आई नुसती नुकतीच फ्रेश होऊन वगैरे बसलेली, खायला दिला आणि तसंच परत बहिणीने आम्ही घेऊन गाडी टाकून दिला. कोकिलाबेन चांदेरीला आहे, तिथे गेलो. निरंजन कुलकर्णींचं असं आहे की तिथे अपॉइंटमेंट त्यांची 3 आठवडा अगोदर प्रायर मिळत नाही, पण जिथे दादांनी ती पण सोय केलेली, दादांचं ऑलरेडी बोलणं झालेलं, म्हणजे जिथे अशक्य आपल्याला वाटतं तिथे त्यांचं काम चालू होतं आणि त्यांनी ऑलरेडी तिथे बोललेले आहेत, त्याच्यामुळे आम्हाला ती अपॉइंटमेंट मिळाली जी मिळणं अशक्य होती. त्यांची अपॉइंटमेंट मिळाली आम्हाला शेवटचा 3:30-4 वाजता आम्हाला नंबर आला. डॉक्टर निरंजन सिंग कुलकर्णींनी बघितलं, त्यांनी चेक वगैरे केलं, ते म्हणाले की किती कंडिशन या आहे, कारण तेव्हा तिथे पण आम्ही तिला व्हीलचेअरवरतीच हे करत होतो. तर त्यांनी बघितलं, ते म्हणाले की हिला ॲडमिट करावं लागेल आणि इथेच ॲडमिट करावं लागेल कोकिलाबेनमध्ये. तर मी म्हटलं कोकिलाबेन, मी राहतो वड्याला, कोकिलाबेनला जाणं येणं वगैरे थोडंसं हे होईल. तर मी त्यांना रिक्वेस्ट केली की कोकिलाबेनला न करता आपण दादरला वगैरे किंवा शिवाजी पार्कला कुठे गेलं तर चालेल का. तर ते म्हणाले नाही इथेच करायचं. बरं, दुसरी गोष्ट मी सांगितली की माझी लहान बहीण नर्स आहे, तर ते म्हणाले की इथे आपण त्यांना तिला 1-3 दिवसाचा कोर्स चालू करणार आहोत, इंजेक्शन देणार आहोत आणि त्याने आपण क्रिएटिन तिचं ऑब्झर्व करणार आहोत आणि किंवा शुगर वगैरे जे आहे ते कंट्रोल करायचा प्रयत्न करू. तर मी ती पण त्यांना रिक्वेस्ट केली तर काही इंजेक्शन वगैरे द्यायचं आहे. म्हटलं माझी लहान बहीण सुद्धा सिस्टर आहे, नर्स आहे, तर मी घरी घेऊन जाऊन घरी केलं तर चालेल का. तर ते म्हणाले नाही, दादा काय म्हणाले तुला, डॉक्टर जे बोलणार तेच करायचं ना. म्हटलं भाऊ हा दुसराच ऍडजेस्ट होता. म्हटलं ठीक आहे, म्हटलं तुम्हाला जे पाहिजे ते करा. आणि तिथे मी हे केलं, ऍडमिशन घेतलं.
आणि अक्षरशः 3 दिवसानंतर तिथे जी आई माझी बोलू शकत नव्हती, तिला बोलताना पण धाप लागत होता, अक्षरशः 3 दिवसानंतर तिथे ती व्यवस्थित झाली, जी पहिल्यासारखी होती. म्हणजे सोमवारी आम्ही ऍडमिट केलं आणि गुरुवारी मी तिला घरी घेऊन आलो. म्हणजे एक विश्वास असावा पुरता, करता अर्था गुरु ऐसा, आणि त्याची जी वाणी आहे, त्याचे जे शब्द आहेत, त्याच्यावर विश्वास ठेवला की सगळं काम आपलं होतं. हरिओम श्रीराम अंबज नाथ.